मित्रांनो, कालच्या व्हिडिओला कंटिन्यू करू. हे आहे मंदिराच्या बाहेर लावलेल्या LCD स्क्रीनवर दिसणारे महाकालेश्वरचे दर्शन. आज आहे आपल्या ट्रीपचा 4th दिवस. आज सकाळीच आम्ही उज्जैनच्या दर्शनासाठी निघालो. 4 VIP पास घेऊन आमचे सहकारी दर्शनासाठी आतमध्ये गेले. तर आम्ही दिवसाचा उज्जैन कॉरिडॉरचा व्हिडिओ काढण्यासाठी आतमध्ये प्रवेश केला. सकाळी सकाळी येथे भाविकांची गर्दी आपण बघू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये कॉरिडॉरचे दिवसाचे दर्शन मी आपल्याला दाखवणार आहे. तसेच उज्जैन शहरातील काही मंदिरांचे पण दर्शन आपल्याला घडवणार आहे. तर चला आजचा ब्लॉग सुरू करूया. तर समोर आपण बघत आहात श्री गणेशाची मूर्ती. समोर आहे शेषनाग. श्री हनुमानजीची मूर्ती. समोर आपण बघत आहात गजासुराच्या वधाचा देखावा. मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आता आपण बघत आहात. आमची राहण्याची व्यवस्था मंदिराच्या मागील बाजूस असलेल्या हॉटेलमध्ये असल्यामुळे आम्ही कॉरिडॉरच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे आता जात आहोत. येथे भाविकांच्या बसण्यासाठी केलेली व्यवस्था आपण आता बघत आहात. समोर आहे ते भक्त निवास. सुंदर अशी बाल गणेशाची मूर्ती आपण बघत आहात. दशाननाची सुंदर अशी मूर्ती. बाजूच्या भिंतीवर आपण बघत आहात सुंदर असे नकाशी काम. तसेच कॉरिडॉर मध्ये असलेले पिलर्स. महादेवाच्या मिरवणुकीचा क्षण आपण बघत आहात. समोर आहे चंद्रशेखर महादेव. हे आहे श्री कालभैरव. समोर जी जागा आपण बघत आहात तिथे VR द्वारे आपण भस्मारती बघू शकता. इथून कॉरिडॉरचा दिसणारा सुंदर नजारा आपण बघत आहात. समोर आपण बघत आहात त्या ऋषी मुनींच्या मूर्त्या.
हे आहे येथील सभा मंडप। त्रिपुरा सुराच्या वधाचे दृश्य आपण आता बघत आहात। त्रिपुरा सुराच्या वधाची माहिती आपण येथे बघू शकता। समोर आहे कार्तिकेयची मूर्ती। आता आपण बघत आहात तो आहे सभा मंडपातील आतील भाग। सुंदर नक्षीकाम आता आपण बघत आहात। समोर आपण बघत आहात महादेवाची मूर्ती। रात्रीच्या वेळी येथे रोषणाई केलेली असते ते मी मागील भागातच आपल्याला दाखवलेले आहे। महादेवाचे प्रतिबिंब आता आपण बघत आहात। तेथे केलेली सजावट खूपच सुंदर आहे। समोर आहे प्रवेशद्वार। प्रवेशद्वारापासून आम्हाला इलेक्ट्रिक व्हेकल मिळाली। त्याच्यातून आता येथील कॉरिडॉरचा पूर्ण व्हिडिओ आपण बघू शकता। बाजूला जे आपल्याला दिसत आहे त्यावर शिवपुराण लिहिलेले आहे।
त्यांच्या भक्तगणांचे दर्शन झालेले होते। नाश्ता करून आम्ही आता उज्जैन शहरातील विविध मंदिरे बघण्यासाठी निघालो। ही आहे शिप्रा नदी, इथून आपण जाणार आहोत कालभैरवच्या दर्शनासाठी। कालभैरव मंदिराच्या बाहेर आपल्याला अशी दुकाने पाहायस मिळतील। भक्तांनी बॅरिकेड्सला लावलेले धागे आपण बघू शकता। तर आता आपण पोहोचलो आहोत श्री कालभैरव मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ। येथे कालभैरवला दारू चढवण्याची प्रथा आहे। मंदिराच्या आतील दृश्य आपण आता बघत आहात। आमच्या बाजूला असलेल्या भाविकांनी घेतलेला प्रसाद आपण बघत आहात। कालभैरवचे दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत ऋणमुक्तेश्वर मंदिराकडे। समोर बघत आहात ती आहे शिप्रा नदी। समोर आहे ऋणमुक्तेश्वर मंदिर। ऋणमुक्तेश्वर मंदिराचे प्रवेशद्वार आता बघत आहात आपण। त्यानंतर महर्षी सांदीपनी आश्रमात आम्ही गेलो। आतील दृश्य आता आपण बघत आहात। समोर जे आपण मंदिर बघत आहात ते मुख्य मंदिर आहे। या ठिकाणी कृष्णाने आपली शिक्षा घेतली होती। हे भारतातील एकमेव मंदिर आहे ज्याच्या समोर नंदी उभा असलेला आपल्याला दिसतो। समोर आपण बघत आहात ते आहे येथील कुंड। इथे असलेल्या मंदिरातील सुंदर असे नक्षीकाम आपण आता बघत आहात। श्री संदीपानी आश्रमाचे दर्शन घेऊन आता आपण जाणार आहोत इंदोरकडे। तर आजच्या या ब्लॉगमध्ये एवढेच। पुन्हा भेटू नवीन ब्लॉगमध्ये लवकरच। तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा। धन्यवाद।